मुलं जॉईन आहेत ना. ओके, ठीक आहे. So good morning all of you. My name is Bhakti Mane. I am from Shardabai Pawar Vidyaniketan Shardanagar. ठीक आहे, काहींशी ओळख असेल, काहींशी ओळख नाहीये. मी शारदाबाई पवार विद्यानिकेतन शारदानगर इथे ऍज अ टीचर म्हणून काम करते. ओके, सो आज आपण ऍज अ क्रॅश कोर्स मध्ये अतिशय इंटरेस्टिंग असा लेसन बघणार आहोत. व्हेरी इंटरेस्टिंग टॉपिक अँड नेम ऑफ द टॉपिक इज इंट्रोडक्शन टू द मायक्रोबायोलॉजी. ओके, बट बिफोर दॅट मी सर्वांना शुभेच्छा देऊ इच्छिते की तुम्ही आता 10वीचे आपला रिझल्ट लागलेला आहे. 10वीच्या रिझल्टमध्ये तुम्हाला सगळ्यांना छान मार्क्स मिळाले असतील. जरी छान मार्क्स मिळाले असतील तर आपल्याला तिथंच थांबायचं नाहीये. तर आता आपल्याला सीईटी एक्झामची तयारी चांगल्या पद्धतीने करायची आहे. म्हणून तर आपण हा क्रॅश कोर्सचं नियोजन केलेलं आहे. तर सर्वांनी व्यवस्थितरित्या स्टडी करायचा आहे, सर्वांच्याच विषयाचा, नॉट ओनली फक्त सायन्स बट ऑल्सो अदर सब्जेक्ट्स लाईक मॅथ्स, इंग्लिश एक्सेट्रा. ओके, सो आपण जास्त वेळ न घालवता आजचा आपण लेसन सुरू करूया. द नेम ऑफ द लेसन इज अ इंट्रोडक्शन टू द मायक्रोबायोलॉजी. ओके, देन question arises in your mind, what is mean by microbiology? In that lesson we discuss about mostly the introduction, what is mean by introduction of microbiology, then what is mean by applied microbiology and industrial microbiology. ओके, म्हणजे आपण या लेसन मध्ये प्रामुख्याने काय बघणार आहोत रे? तर या लेसन मध्ये आपण प्रामुख्याने मायक्रोबायोलॉजी म्हणजे काय, त्याच्यानंतर अप्लाइड मायक्रोबायोलॉजी म्हणजे काय, आणि त्यानंतर येतो तो पॉइंट म्हणजे कमर्शियल यूज साठी, तो म्हणजे व्हॉट इज मीन बाय इंडस्ट्रियल मायक्रोबायोलॉजी. सो लेट अस स्टार्ट आवर फर्स्ट पॉइंट, व्हॉट इज द बेसिक कन्सेप्ट रिलेटेड टू द इंट्रोडक्शन टू द मायक्रोबायोलॉजी. ओके, so first one is, all of you know that microbiology is a branch of science which deals with study of the microorganism. म्हणजे काय रे, तर मायक्रोबायोलॉजी ही एक अशी ब्रांच आहे की त्या ब्रांच मध्ये प्रामुख्याने मायक्रो ऑर्गॅनिझमचा स्टडी केला जातो. मग त्यांचे जेनेटिक्स असेल, डीएनए असेल, आरएनए असेल, किंवा त्यांच्या आतमध्ये सगळे जे सेल अँड सेल ऑर्गॅनिज असतात त्याबद्दल आपण काय करतो, स्टडी करतो. पण आपल्याला मायक्रोबायोलॉजी नुसता अभ्यास न करता आपल्याला त्याच्यापेक्षा पुढे जाऊन स्टडी करायचा आहे, तो म्हणजे व्हॉट इज मीन बाय अप्लाइड मायक्रोबायोलॉजी. ओके, सो व्हॉट इज मीन बाय अप्लाइड मायक्रोबायोलॉजी? सिम्पली, applied microbiology is a branch of biology in which the study of the enzyme related to the some prokaryotes and eukaryotes, some genetic material of the prokaryotes, eukaryotes and प्रोटीन, अप्लाइड जेनेटिक्स, मॉलिक्युलर बायोलॉजी एक्सेट्रा. ओके, म्हणजे आपल्याला या लेसन मध्ये प्रामुख्याने अप्लाइड मायक्रोबायोलॉजीशी रिलेटेड असलेल्या टर्म्स आपल्याला पाहिजे आहेत. ओके, सो अप्लाइड मायक्रोबायोलॉजीच्या रिलेटेड आपल्याला कोणकोणत्या टर्म आहेत तर बघा, याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला मायक्रो ऑर्गॅनिझम की कोणकोणते मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत आणि ते आपल्याला कमर्शियली कसे युजफुल आहेत ते पाहायचं आहे. आता व्हॉट इज मीन बाय कमर्शियली? कमर्शियल या शब्दाचा अर्थ येतो की ते आपल्याला इकॉनॉमी किती देऊ शकतात. म्हणजे आता आपल्याला प्रश्न पडेल की इकॉनॉमी मायक्रो ऑर्गॅनिझम कसे देऊ शकतात, तर नो डाऊट बरेचसे असे मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत की ते आपल्याला युजफुल आहेत पण तेवढेच हार्मफुल सुद्धा आहेत. म्हणजे जर आपण मायक्रो ऑर्गॅनिझम द विटाकर क्लासिफाय ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम इनटू 5 kingdom. Name of that kingdom, all of you know that you study in 8th standard. The name of the kingdoms are Monera, Protista, then fungi, algae, plants, etc. All of you know that, and Animalia. त्यातला जो मोनेरा प्रोटिस्टा हा जो किंगडम आहे, द किंगडम नंबर 1, किंगडम नंबर 2 अँड द फंगी, याच्यामध्ये जे मायक्रो ऑर्गॅनिझम येतात त्याच्यामध्ये बॅक्टेरिया येतात, व्हायरसेस येतात आणि फंगीज पण येतात. मग ह्या सर्वांचा वापर आपण ऍज अ आपला कमर्शियल यूज म्हणून करत असतो. फॉर एक्झाम्पल, इफ यू कन्सिडर द एक्झाम्पल ऑफ कर्ड, ऑल ऑफ यू नो दॅट कर्ड, आज उपवास पण आहे आषाढी एकादशीचा आणि तुम्ही सगळे कर्ड पण खाणार आहेत, पण ऍक्च्युअली त्याची प्रोसेस काय आहे तर बघा, कर्ड प्रिपरेशन मध्ये प्रामुख्याने कोणता बॅक्टेरिया येतो तर लॅक्टोबॅसिलस हा बॅक्टेरिया त्याच्यामध्ये येतो. म्हणजे हा आपल्याला युजच झाला ना, बघा कमर्शियल यूज झाला.
म्हणजे जिथे जिथे डेअरी प्रोडक्ट्सचा यूज केला जातो तिथं हा लॅक्टोबॅसिलस नेसेसरी आहे, म्हणजे हा झाला कमर्शियल यूज. मग आपल्याला अप्लाइड मायक्रोबायोलॉजी काय लर्न करायचं आहे? द अप्लाइड मायक्रोबायोलॉजी इज अ ब्रांच ऑफ बायोलॉजी इन विच स्टडी ऑफ द एन्झाइम related to the some prokaryotes and the eukaryotes, microbe, protein, applied genetics, molecular biology, etc. is performed is called the applied microbiology. म्हणजे बघा, applied मायक्रोबायोलॉजी मध्ये प्रामुख्याने युकॅरिओट्स आणि प्रोकॅरिओट्स मध्ये मायक्रोब्सच येणार आहेत ऑब्विसली. दुसरे आपण आपल्या लेसनचंच नाव मायक्रोब्सचं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये ऑब्विसली मायक्रोबच येणार आहेत. तर त्याच्यामध्ये युकॅरिओट्स आणि प्रोकॅरिओट्स त्याच पद्धतीने जेनेटिक मटेरियल असेल, डीएनए असेल, किंवा त्यांच्यामध्ये जो जेनेटिक कोडिंग आहे त्याद्वारे त्यांच्यामध्ये होणारे चेंजेस आहेत, या सर्व ब्रांचेसचा स्टडी केला जातो. ओके. आणि म्हणून त्याला ऍडव्हान्स नाव दिलेलं आहे की त्याला नुसतं मायक्रोबायोलॉजी म्हटलेलं नाहीये, तर त्याला पुढे जाऊन काय म्हटलेलं आहे? अप्लाइड मायक्रोबायोलॉजी. म्हणजे आपण नुसते मायक्रोबायोलॉजीचं जर डेफिनेशन पाहिलं तर सिंपल आहे बघा. इट इज द ब्रांच ऑफ सायन्स विच डील्स विथ स्टडी ऑफ द मायक्रो ऑर्गॅनिझम. In that, the genetic material, DNA, RNA, etc. are included. But in applied microbiology, the mostly commercial use is considered of all microorganisms. Okay. Here is some pictures of microorganism. You know that. Then next one is industrial microbiology. Okay. What is mean by industrial microbiology? आता तुम्हाला माहिती आहे बघा की मायक्रोबायोलॉजीचा वापर हा इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर केला जातो. म्हणजे आता तुम्ही बारामती एरियामध्ये राहताय, आपल्याला बारामतीमध्ये खूप सारे डेअरी आहेत हे माहिती आहे, खूप मोठमोठे प्लांट्स आहेत आपल्या बारामतीमध्ये, त्याच्यामध्ये आपण मायक्रोबचा कमर्शियली खूप यूज करत असतो. मग इंडस्ट्रियल मायक्रोबायोलॉजी आणि अप्लाइड मायक्रोबायोलॉजी मध्ये फारसा फरक नाहीये. अप्लाइड मायक्रोबायोलॉजी मध्ये सुद्धा आपण मायक्रोबचाच अभ्यास करतोय, पण इंडस्ट्रियल मायक्रोबायोलॉजी मध्ये मोस्टली आता इंडस्ट्री आहे, नो डाऊट त्यांना इकॉनॉमीची नेसेसरी आहे, मग ते काय करतात रे, कमर्शियली यूज मध्ये जे जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत त्यांचाच वापर मोठ्या प्रमाणावरती करतात. मग व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ इंडस्ट्रियल मायक्रोबायोलॉजी? व्हेरी सिंपल अँड इझी डेफिनेशन. Look here, the industrial microbiology is a science related to the commercial use of microbe. बघा पुन्हा इथे शब्द आलेला आहे कमर्शियल यूज. व्हॉट इज मीन बाय कमर्शियल यूज? कमर्शियल यस मीनिंग येतो की आपल्याला आर्थिक उत्पन्न देणारा. ओके. So, industrial microbiology is a science related to the commercial use of microbe in which various economic, social, environment related processes and products are included. बघा, industrial microbiology is a branch of science. We also call the industrial microbiology is a branch of microbiology in which deals with study of the commercial use of the microorganism. याच्यामध्ये प्रामुख्याने मायक्रोऑर्गॅनिझमचा कमर्शियल यूज पाहिला जातो. ओके. मग फॉर एक्झाम्पल युजेस बघा आता, म्हणजे आय थिंक तुमच्या लक्षात आलं असेल की व्हॉट इज मीन बाय इंडस्ट्रियल मायक्रोबायोलॉजी. मी पुन्हा एकदा सांगते की इंडस्ट्रियल मायक्रोबायोलॉजी मध्ये प्रामुख्याने मायक्रो ऑर्गॅनिझमचा कमर्शियल वापर केला जातो, अतिशय सोप्या शब्दामध्ये. मग कमर्शियल वापर म्हणजे काय? तर फॉर एक्झाम्पल आपल्याला घी बनवायचं आहे, योगर्ट बनवायचं आहे, कर्ड बनवायचं आहे, चीज आहे, देन अँटीबायोटिक्स आहेत, खूप सारे वेगवेगळे टाइप्स आहेत, आपण बघणार आहोत. या सर्व प्रिपरेशनसाठी आपल्याला प्रोबायोटिक्स आहेत, आणखीन यासाठी आपल्याला मायक्रो ऑर्गॅनिझमची गरज लागते, आणि मायक्रो ऑर्गॅनिझमच्या गरजेबरोबरच त्याचा वापर आपण म्हणूनच कमर्शियल यूज करतो, आणि ते मायक्रोब आपल्याला इकॉनॉमी मिळवून देतात. नो डाऊट आपल्याला ज्यांची इंडस्ट्री आहे त्यांना. सो आय अगेन द रिपीट ऑफ डेफिनेशन ऑफ इंडस्ट्रियल मायक्रोबायोलॉजी. लिसन केअरफुली. यातला जो हा वर्ड आहे कमर्शियल, हा अतिशय इम्पॉर्टंट आहे. ओके. So, industrial microbiology is a branch of biology which you do the commercial use of different types of the microbe. For example, lactobacillus असेल किंवा azotobacter असेल, असे वेगवेगळे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत आणि त्याचा वेगवेगळे प्रोडक्ट्स बनवण्यासाठी यूज केला जातो. नो डाऊट आपल्याला माहिती आहे की फक्त आपण डेली यूज मध्ये फर्मेंटेशनचे प्रोडक्ट यूज करतो आपल्या किचन मध्ये, म्हणून तेच आहेत अशातला भाग नाहीये. असे खूप सारे लॉट्स ऑफ so many lots of bacteria are present, microbes are present for its commercial use for human being, not only human being but also other animals. Okay. Then what is the actual use of that microorganism? बघा की इंडस्ट्रीमध्ये मायक्रोऑर्गॅनिझमचा वापर आपण कशासाठी प्रामुख्याने करतो. तर फर्स्ट यूज इज इंडस्ट्रियल मायक्रोबायोलॉजी
इज अ मेन फीचर्स बघा, द व्हेरियस प्रोडक्ट्स विथ द हेल्प ऑफ फर्मेंटेशन प्रोसेस. म्हणजे इंडस्ट्रियल मायक्रोबायोलॉजी मध्ये प्रामुख्याने जे प्रोडक्ट्स वापरले जातात ते प्रोडक्ट कशाद्वारे वापरले जातात रे, तर फर्मंट केले जातात. ओके, सो व्हॉट इज फर्मेंटेशन? फर्मेंटेशन म्हणजे काय? सिम्पली बघा, आय थिंक तुम्ही हे 7th 8th स्टँडर्ड मध्ये शिकला असाल की व्हॉट इज मीन बाय फर्मेंटेशन. फर्मेंटेशन इज सिम्पली द प्रोसेस ऑफ कन्व्हर्जन ऑफ द सिम्पल कॉम्प्लेक्स मॉलिक्युल इनटू द सिम्पल मॉलिक्युल असं आपण म्हणू शकतो. म्हणजे काय रे, तर एखाद्या मायक्रो ऑर्गॅनिझमचा वापर करून आपण काय करतो, एखाद्या कॉम्प्लेक्स मॉलिक्युलचं ब्रेकडाऊन करतो आणि त्याला सिम्पल मध्ये दुसऱ्या पदार्थामध्ये रूपांतर करतो, त्याला आपण फर्मेंटेशन असं म्हणतो. फॉर एक्झाम्पल, कर्ड इज अ वेल नोन एक्झाम्पल ऑफ फर्मेंटेशन. आवर इडली फ्लोर देन द डोसा इज ऑल्सो फर्मेंटेड प्रोडक्ट्स ऑफ flour. Okay, so first use is a various production with the help of fermentation process. Then the, for example, bread, cheese, wine, raw material of the chemicals, then the enzyme, nutrient, medicines, etc. बघा, फक्त किचन मध्येच नाही तर आपलं तुम्हाला वाईन आहेत, वाईनचे मोठमोठे प्लांट्स आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला फर्मेंटेशन प्रोडक्ट यूज करावे लागतात. त्यानंतर मोठमोठे जे एन्झाईमचे प्लांट आहेत की जे आर्टिफिशियली तयार केले जातात वेगवेगळ्या केमिकल रिएक्शनसाठी, तिथं सुद्धा आपल्याला मायक्रो ऑर्गॅनिझमची नेसेसरी आहे. तुम्हाला वाटेल की हे पॉइंट्स आहेत, पण आपल्याला ऑब्जेक्टिव्ह मध्ये असेच प्रश्न विचारले जातात की विच आर द फर्मेंट आउट ऑफ दिस डॅश डॅश इज अ फर्मेंटेड प्रोडक्ट. मग तुम्हाला अशी नावं दिली जातील बघा, ब्रेड, चीज, वाईन, रॉ मटेरियल ऑफ द केमिकल्स, देन द एन्झाईम, न्यूट्रियंट्स, मेडिसिन्स एक्सेट्रा. यातलं कोणतेही असू शकतं आणि तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्ही योग्य तो पर्याय निवडायचा आहे. ओके, सो फर्मेंटेशन म्हणजे लक्षात ठेवा की फर्मेंटेशन प्रोसेसमध्ये इनॉक्युलंट टाकला जातो ऍज अ मायक्रो ऑर्गॅनिझम मध्ये. मोस्टली तो लॅक्टोबॅसिलाई असतो फॉर द डेली यूज. आपल्या डेली यूज मध्ये आपण लॅक्टोबॅसिलस यूज करतो. इट इज ऑल्सो कॉल्ड द लॅक्टोबॅसिलाई. हा यूज केला जातो ऍज अ कमर्शियल यूज, नॉट ओनली कमर्शियल यूज बट ऑल्सो इन किचन यूज. आपल्या किचन यूज मध्ये सुद्धा तो केला जातो, फक्त इंडस्ट्रीज त्याचा यूज करतात अशातला भाग नाहीये. ओके, then next use is the use of microbes for the garbage management and the pollution control. बघा, जे मायक्रो ऑर्गॅनिझम असतात त्यांचा वापर पोल्युशन कंट्रोल आणि गार्बेज मॅनेजमेंट साठी सुद्धा केला जातो. म्हणजे आपण इन जनरल मायक्रोबचे यूज बघतोय, असे खूप सारे आहेत. म्हणजे मायक्रो ऑर्गॅनिझम पासून आपण अँटीबायोटिक बनवू शकतो, त्यानंतर मायक्रो ऑर्गॅनिझम पासून आपण मेडिसिन्स बनवू शकतो, त्यानंतर आपण किचन मध्ये वेगवेगळे प्रोडक्ट्स बनवू शकतो, बिव्हरेजेस बनवू शकतो, एन्झाईम्स बनवू शकतो, ब्रेड्स, बटर, बेकरी प्रोडक्ट बनवू शकतो. पण त्याच्यापेक्षा बियॉन्ड दॅट द मोस्ट इम्पॉर्टंट यूज ऑफ मायक्रोब इन अ गार्बेज इंडस्ट्री अँड ऑल्सो द पोल्युशन कंट्रोल. बघा, पोल्युशन कंट्रोल आणि गार्बेज मॅनेजमेंट की आता सध्या जो आपल्या समोरचा सर्वात मोठा प्रश्न आहे की हाऊ टू कंट्रोल द पोल्युशन अँड हाऊ टू कंट्रोल द गार्बेज. ओके, आपण गार्बेज आणि पोल्युशन कितीही म्हटलं तरी आपल्या हातामध्ये नाहीये, कारण आपलं पॉप्युलेशन तेवढं वाढलेलं आहे. तेवढे पॉप्युलेशन वाढल्यामुळे तेवढे आपले सर्वच बाबतीमध्ये आपले लाईफस्टाईल इन्क्रीज झालेले आहे, हाय झालेला आहे, आणि त्यामुळे काय होत चाललेलं आहे रे, तर पोल्युशन वाढलेलं आहे, गार्बेज वाढत आहे आणि ते थांबणं इझिली पॉसिबल नाहीये. ओके, सो लक्षात ठेवा, यूज ऑफ मायक्रोब इन गार्बेज मॅनेजमेंट आणि पोल्युशन कंट्रोल. आता तुम्ही म्हणाल की गार्बेज मॅनेजमेंट आणि पोल्युशन कंट्रोलचा यूज ऍक्च्युअल कसा केला जातो. बघा, so many different types of microorganisms present in our earth crust. All of you know that some microorganisms present in soil, some are present in air, some are present inside the volcano also. म्हणजे तुम्ही विचार करणार नाही, व्हॉल्कॅनिक इरप्शन जे होतात सायंटिस्टला त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे मायक्रोब सापडलेले आहेत की ज्यांना हीट आवडते. थर्मा म्हणजे काय, हीट. थर्मोफिलस आपण त्याला म्हणतो की ज्यांना हीट आवडते तिथं सुद्धा मायक्रो ऑर्गॅनिझम सापडतात, एअर मध्ये सापडतात, वॉटर मध्ये सापडतात. दॅट मीन्स ऑल ओव्हर अ वर्ल्ड देर इज अ मायक्रो ऑर्गॅनिझम, प्रेझेन्स ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम. दॅट मीन्स इन सॉइल, इन वॉटर, इन एअर, इन एव्हरीवेअर वी कॅन से. ओके, सो ते सर्व जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत, नो डाऊट सम मायक्रो ऑर्गॅनिझम आर हार्मफुलच बट सम आर युजफुल फॉर अस. म्हणजे 50-50 केलं तरी नो प्रॉब्लेम. काही आपल्याला हार्मफुल आहेत तर काही आपल्याला युजफुल आहेत. सो यूज ऑफ मायक्रोब लक्षात ठेवा, गार्बेज मॅनेजमेंट आणि पोल्युशन कंट्रोल साठी सुद्धा आपण मायक्रोबचा यूज करू शकतो. त्यानंतर बघा, आपल्याला आता मोस्टली
पाहायचं आहे ते म्हणजे या लेसन मध्ये जे आहे ते सगळं फर्मेंटेशनशी रिलेटेड आहे. मग जो हा फर्मेंटेशन टँक असतो तो कसा आहे बघा, इथं पिक्चर दाखवलेला आहे की फर्मेंटेशन टँक हा फक्त छोटा दिसतोय आपल्याला, पण ऍक्च्युअली मोठमोठे 2 फ्लोअर्स आपल्या बिल्डिंगचे एकत्र येतील एवढे मोठ्याले सुद्धा फर्मेंटेशनचे टँक असतात आणि त्याच्यामध्ये फर्मेंटेशनची प्रोसेस केली जाते. फॉर एक्झाम्पल आपल्या बारामतीमध्येच वायनरी ज्या मोठमोठ्या आहेत तिथं सुद्धा आपल्याला फर्मेंटेशनचे प्रोडक्ट्स पाहायला मिळतील. ओके, आणि असे फर्मेंटेशनचे टँक पाहायला मिळतील. आपण ज्या घरामध्ये करतो त्या अतिशय छोट्या स्केलवरती करतो, पण ऍक्च्युअली मोठमोठ्या कमर्शियल यूज साठी ज्या कंपन्या उभ्या राहिलेल्या आहेत, इकॉनॉमी मिळवण्यासाठी ज्या कंपन्या उभ्या राहिलेल्या आहेत, त्यांना असे मोठमोठे फर्मेंटेशन टँक नेसेसरी असतात. ओके, त्यानंतर इथे ऍक्च्युअली ती प्रोसेस दाखवलेली आहे बघा. देन नेक्स्ट इज अ प्रोडक्ट्स. आता आपल्याला बघायचं आहे की मायक्रो ऑर्गॅनिझम आणि प्रोडक्ट्स कोणकोणते असे मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत की ते आपल्याला प्रोडक्ट्स देतात. नो डाऊट मग ते डेअरी प्रोडक्ट असू द्या किंवा इतर प्रोडक्ट असू द्या, इतर आपले फूड मटेरियल असू द्या, की ज्यांच्यापासून आपल्याला वेगवेगळे प्रोडक्ट्स दिले जातात. म्हणजे विचार करा, तो मायक्रो ऑर्गॅनिझम किती छोटा आहे आणि तो मायक्रो ऑर्गॅनिझम सुद्धा आपल्याला आपली गरज भागवू शकतो. म्हणजे बघा, कुणीही या जगामध्ये वेस्ट नाहीये. इन केस आपण व्हायरसचा जर विचार सोडून गेला तर इच अँड एव्हरी लिव्हिंग ऑर्गॅनिझम इज नेसेसरी फॉर अदर लिव्हिंग ऑर्गॅनिझम अँड देअरफॉर दॅट लिंकेज इज कॉल्ड द फूड चेन. बघा, प्रत्येक एक लिव्हिंग ऑर्गॅनिझम दुसऱ्या लिव्हिंग ऑर्गॅनिझम वरती डिपेंड आहे. दॅट मीन्स वन लिव्हिंग ऑर्गॅनिझम इन डिपेंड्स ऑन अदर for the food purpose, and that phenomena all of you know that is called the food chain, and that food chain comprises more number of animals, birds, etc. then food web is formed. त्यातलाच एक अतिशय सूक्ष्म असा छोटासा घटक आहे तो म्हणजे आपला मायक्रो ऑर्गॅनिझम. ओके, तर मायक्रो ऑर्गॅनिझम मध्ये बघा, पहिला प्रोडक्ट जो येतोय तो डेअरी प्रोडक्ट. ठीक आहे, तर डेअरी प्रोडक्ट मध्ये बघा, सिन्स द एन्शियंट टाइम्स द मिल्क इज कन्वर्टेड इनटू द व्हेरियस प्रोडक्ट फॉर इट्स प्रिझर्वेशन पर्पज. म्हणजे पूर्वीपासूनच काय केलं जातं रे, दुधापासून वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात. म्हणजे आता सध्याच नाही तर पूर्वीपासूनच आपण दुधाचे खूप सारे पदार्थ तयार करतो की जे आपण फूड मटेरियल म्हणून वापरतो. त्यानंतर बघा, फॉर एक्झाम्पल चीज, ऑल ऑफ यू नो दॅट चीज, देन बटर, क्रीम, केफीर, योगर्ट एक्सेट्रा. आता इथं जो नवीन शब्द आलेला आहे, आय थिंक तो एक्झामला येऊ शकतो. केफीर हा अननोन आहे बघा, लक्षात ठेवा. व्हॉट इज मीन बाय केफीर? तर केफीर हा जो आहे की नाही, ज्या पद्धतीने आपण गाईच्या दुधापासून दही बनवतो, अगदी त्या पद्धतीने शेळी माहिती आहे तुम्हाला, गोट, गोटच्या मिल्क वरती प्रोसेस केली जाते. म्हणजे जी गोट असते त्या गोटचं जे मिल्क आहे ते जास्त मेडिसिनल असतं आपल्यासाठी ऍज कम्पेअर टू काऊ किंवा आपण बफेलोज पेक्षा. तर तिच्यापासून म्हणजे गाई शेळीच्या दुधापासून, गोटच्या मिल्क पासून वेगवेगळे प्रोडक्ट्स तयार केले जातात. त्या प्रोडक्टला केफीर असं म्हटलं जातं. म्हणजे थोडक्यात शेळीच्या दुधापासून तयार केलेलं दही असेल, इट्स कॉल्ड केफीर. ओके, आपण त्याला केफीर असं म्हणू शकतो. रिमेंबर दॅट, व्हेरी इम्पॉर्टंट टर्म, केफीर. योगर्ट तुम्हाला माहिती आहे, बटर तर ऑल ऑफ यू नो दॅट, अँड चीज इज ऑल्सो यू नो दॅट. ओके, देन नेक्स्ट वन, वॉटर कंटेंट अँड ऍसिडिटी ऑफ द मिल्क changes during the formation of these products and texture, taste and flavor is improved. म्हणजे नक्की काय होते बघा, आपण म्हणतो की दुधापासून दही बनतं, पण ऍक्च्युअल प्रोसेस काय होते? आता आपल्याला माहिती आहे की त्याच्यामध्ये फर्मेंटेशन होते, पण फर्मेंटेशन होताना तो लॅक्टोबॅसिलाई काय करतोय? म्हणजे फॉर एक्झाम्पल, इफ यू कन्सिडर द कन्व्हर्जन ऑफ मिल्क इनटू द कर्ड, ही प्रोसेस होताना काय होते रे नक्की? तर बघा, याच्यामध्ये वॉटर कंटेंट अँड ऍसिडिटी ऑफ द मिल्क, म्हणजे त्याच्यामध्ये जो वॉटर कंटेंट आहे आणि त्याच्यामध्ये जी ऍसिडिटी आहे ती रिमूव्ह केली जाते, डिक्रीज केली जाते, आणि त्यानंतर त्याचं कोॲग्युलेशन होते. म्हणजे तो थोडासा घट्ट होतो. कारण का रे? कारण आपण त्यातलं मॉइश्चरच काढून घेतलेलं आहे ना. वी रिमूव्ह ऑल ऑफ द मॉइश्चर. सगळं म्हणू शकत नाही, पण आपण ऍटलिस्ट 50% तरी मॉइश्चर आणि त्याच्यामधली ऍसिडिटी कमी केली आहे. मग इथं मेन्शन केलेलं आहे बघा, वॉटर कंटेंट अँड ऍसिडिटी ऑफ द मिल्क चेंजेस. समटाइम ती वाढते, कधी कधी ती कमी होते. डिपेंड करतं की कोणता प्रोडक्ट बनते. म्हणजे आता दुधापासून दही बनते त्यावेळेस ऍसिडिटी इन्क्रीज होते, आहे की नाही? म्हणजे फर्मेंटेशन प्रोसेस होते. पण प्रत्येक मायक्रो ऑर्गॅनिझमचं हाच करत असेल अशातला भाग नाहीये. इच अँड एव्हरी मायक्रो ऑर्गॅनिझम इज डिफर फ्रॉम other, from its properties, from its internal structure. That's why product formation is also different. Okay, so water content and acidity of the milk changes during the formation of these product, and texture म्हणजे तुम्हाला माहिती आहे, and taste and flavor is improved. आणि त्यामुळे काय होतं रे, त्याची जी टेस्ट आहे आणि फ्लेवर आहे ती इम्प्रूव्ह होते. ओके,
नाही सुरू आहे ना लेक्चर, ठीक आहे. सो बघा आता ही जी प्रोसेस होते ऍक्च्युली फर्मेंटेशनची, त्याच्यामध्ये पाश्चरायझेशन हे अतिशय महत्वाचं आहे. मग पाश्चरायझेशन म्हणजे नक्की काय रे? तर बघा, तर पाश्चरायझेशन म्हणजे तुम्हाला माहिती असेल की आपण काय करतो घरामध्ये पण बघा, आपण ज्यावेळेस मिल्क आणतो, रिसीव्ह करतो मिल्क, तेव्हा त्या मिल्कला आपण लगेच वापरतो का यूज करतो का? कधीच वापरत नाही आपण. तसं जर मिल्क आपण डिरेक्टली यूज केलं, आपण मराठीमध्ये त्याला रॉ मिल्क, इंग्लिशमध्ये आपण रॉ मिल्क आणि आपल्या बोलीभाषेमध्ये त्याला निरसं दूध असं म्हणतो. तर रॉ मिल्क आपण कधीच डिरेक्टली यूज करत नाही. हा, कधी कधी डिरेक्टली ते पितात काही लोक, पण आता सध्या जे आपण पिशवीमधलं बॅगेमधलं दूध वापरतोय ते तर आपल्याला कधीच चांगलं नाहीये की डिरेक्टली वापरणं. ओके, सो जेव्हा आपण मिल्क रिसीव्ह करतो तेव्हा आपण त्याला काय करतो रे? लगेच बॉईल करतो. आपल्याला पॉश्चरायझेशनची प्रोसेस म्हणजे काय आहे ते पाहिजे आहे. मिल्क इज हिटेड, आपण रिसीव्ह केलं नो डाऊट. ओके, मिल्क इज हिटेड अप टू 80 डिग्री सेल्सिअस. किती डिग्री सेल्सिअस पर्यंत? 80 डिग्री सेल्सिअस पर्यंत आपण मिल्क हीट करतोय आणि त्यानंतर ते पुन्हा कूल करतोय आणि ते आपण यूज करतोय, त्याला आपण सिम्पली पाश्चरायझेशन असं म्हणतोय. त्यातला जो 80 आहे 80 हा लक्षात ठेवा. ज्या पद्धतीने आपण वॉटर 100 डिग्री सेल्सिअसला बॉईल होतं, बिकॉज द बॉइलिंग पॉईंट ऑफ वॉटर इज 100 डिग्री सेल्सिअस, सेम मिल्क इज हिटेड ऍट 80 डिग्री सेल्सिअस. म्हणजे तो बॉईल होतोय तिथं, म्हणून काय केलं जातं? 80 डिग्री सेल्सिअस पर्यंत त्याला डिग्री सेल्सिअस पर्यंत हीट केलं जातं आणि पुन्हा ते काय होतं रे? आपण पुन्हा गॅसवरती ठेवत नाही एकदा हीट झाल्यानंतर ते. ओके, आपण त्याला कूल करतो. दॅट प्रोसेस इज नथिंग बट द पॉश्चरायझेशन डिस्कवर्ड बाय द सायंटिस्ट पाश्चर. ओके, सो रिसिव्हिंग द मिल्क, देन बॉइलिंग अँड कुलिंग ऍट रूम टेम्परेचर. इथपर्यंत जी प्रोसेस आहे त्याला आपण पाश्चरायझेशन असं सिम्पल लँग्वेज मध्ये म्हणू शकतो. ठीक आहे, याच्या पुढे जे दिलेली आहे ती कर्ड प्रिपरेशनची आहे, पण त्याच्या अगोदर बघा, बियॉन्ड मिल्क इज पॉश्चराइज, इथं हा शब्द आलेला म्हणून मी तुम्हाला व्हॉट इज पॉश्चरायझेशन सांगितलं. रिमेंबर, मिल्क इज हिटेड अप टू 80 डिग्री सेल्सिअस अँड देन मिल्क इज कूलिंग ऍट द रूम टेम्परेचर. पुन्हा त्याला रूम टेम्परेचरला आपण कूल करतोय. ओके, त्याला आपण पॉश्चरायझेशन असं म्हणू शकतो. देन मिल्क इज पॉश्चराइज ऍट द बिगिनिंग टू डिस्ट्रॉय द अनवॉन्टेड मायक्रोब. आणि याच्यामध्ये पॉश्चरायझेशनच्या प्रक्रियेमध्ये प्रोसेसमध्ये काय होतंय? अनवॉन्टेड मायक्रो ऑर्गॅनिझम डिस्ट्रॉय होतात. ओके, म्हणजे काही नेसेसरी मायक्रोब आहेत आपल्याला मिल्कमध्ये आणि काही अननेसेसरी आहेत. कंटामिनेशन झालेलं असतं दूध काढताना आपल्यापर्यंत पोहोचेपर्यंत, मग ते अनवॉन्टेड मायक्रो ऑर्गॅनिझम डिस्ट्रॉय करण्याचं काम सुद्धा इथं केलं जातं. ओके, सो मिल्क इज पॉश्चराइज ऍट द बिगिनिंग, डिस्ट्रॉय अनवॉन्टेड मायक्रोब, इट इज देन फर्मेंटेड विथ द हेल्प ऑफ लॅक्टोबॅसिलाई. बघा, आपल्याला प्रोसेस कशाची करायची? फॉर्म करायची. आपल्याला फर्मेंटेशन कसं होतंय ते बघायचे. तर बघा काय केलं सर्वात प्रथम? मिल्क इज पॉश्चराइज, ऑल ऑफ यू नो दॅट हाऊ वी पॉश्चराइज द मिल्क. देन नेक्स्ट वन, then during this pasteurization unwanted microorganism get destroyed. हे होताना काय होतं रे? अनवॉन्टेड मायक्रोऑर्गॅनिझम डिस्ट्रॉय होतात. ठीक आहे, त्यानंतर इट इज देन फर्मेंटेड विथ द हेल्प ऑफ लॅक्टोबॅसिलाई. विथ द हेल्प ऑफ लॅक्टोबॅसिलाई, व्हेरी इम्पॉर्टंट. हा जो इथं टर्म आहे मायक्रोब लॅक्टोबॅसिलाई, आतापर्यंत मी इतक्या वेळा उच्चारलाय की तुम्ही विसरू शकत नाही, म्हणून तर मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते की फर्मेंटेशन प्रोडक्ट मध्ये मोस्टली लॅक्टोबॅसिलस यूज केला जातो. देन इन दिस प्रोसेस लॅक्टो शुगर ऑफ द मिल्क इज कन्वर्टेड इनटू द लॅक्टिक ऍसिड. व्हेरी इम्पॉर्टंट. बघा, मिल्क मध्ये शुगर आहे म्हणून आपल्याला स्वीटनेस असतो मिल्क मध्ये, पण सडनली जेव्हा मिल्कचं फर्मेंटेशन होतं त्याचं मग आपल्याला ते आंबट सोर टेस्ट कसं काय लागायला लागते? ड्यू टू द हॅपनिंग ऑफ फर्मेंटेशन. तिथे फर्मेंटेशन प्रोसेस घडतीये म्हणून द मिल्क गेट्स कन्वर्टेड इनटू द कर्ड ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ लॅक्टोबॅसिलाई अँड दिस लॅक्टोबॅसिलाई कन्वर्ट द लॅक्टोज शुगर इनटू द लॅक्टिक ऍसिड. रिमेंबर, लॅक्टिक ऍसिड जेव्हा एखाद्या शुगरचं कन्व्हर्जन ऍसिड मध्ये होते, तुम्हाला माहिती आहे की ऍसिडचा पीएचएच कसा असतोय रे? पीएचएच 0 to 6.9, म्हणजे न्यूट्रल 7 आपण म्हणतो. 7च्या पुढे बेसिक पीएच सुरू होतो आणि 0 to 6.9, 6.5 म्हणजे 0 to 6च्या दरम्यान आपण म्हणतो की ऍसिडिक आहे. मग हा जो मायक्रो ऑर्गॅनिझम आहे लॅक्टोबॅसिलाई, तो फर्मेंटेशन करताना काय करतोय? तर तो प्रामुख्याने कन्व्हर्जन ऑफ लॅक्टोज शुगर इन टू द लॅक्टिक ऍसिड. बघा, म्हणजे तो तिची ऍसिडिटी चेंज करतोय, त्याचा पीएच चेंज करते. फर्मेंटेशन प्रोसेस मध्ये ऍक्च्युली काय होते? शुगरचं कन्व्हर्जन लॅक्टिक ऍसिड मध्ये होते. दॅट मीन्स द कन्व्हर्जन ऑफ द acidity, that means the sugar gets
कन्व्हर्टेड इनटू लॅक्टिक ऍसिड ड्यू टू द चेंज इन पीएच. इथं पीएच चेंज झाला म्हणून तिथे ऍसिड फॉर्म झाला. ठीक आहे, म्हणजे शुगरचं पीएच वेगळा असेल तेव्हा लॅक्टोज शुगरचा न्यूट्रल कडे असतो दूध बघा, म्हणजे बियॉन्ड 6.9 7 7.123 असं असू शकतो, त्याच्या दरम्यान 6 ते 8च्या मध्ये असू शकतो. पण इथं काय होतंय रे, फर्मेंटेशन प्रोसेस होते म्हणून तो काय होतोय तिथं मराठीमध्ये आपण त्याला आम्ल असं म्हणतो. आम्ल तयार होते कारण लॅक्टोबॅसिलाई काय होतोय, लॅक्टोबॅसिलाई फर्मंट करतोय. पण ह्याच्या अगोदर पाश्चरायझेशनची प्रोसेस नेसेसरी. ओके, सो मिल्क पुढे बघा, कन्वर्टेड इनटू द लॅक्टिक ऍसिड अँड मिल्क प्रोटीन आर कोॲग्युलेटेड विथ द हेल्प ऑफ लॅक्टिक ऍसिड. व्हॉट इज मीन बाय कोॲग्युलेटेड? कोॲग्युलेशन म्हणजे काय, तर ते थोडक्यात घट्ट होतात. का घट्ट होत आहेत? कारण वाय इट इज फॉर्म इज अ सेमी सॉलिड, बिकॉज इथं लिहिलेलं आहे बघा, वॉटर कंटेंट अँड ऍसिडिटी ऑफ द मिल्क चेंजेस. त्याच्यामधला वॉटर कंटेंट आणि ऍसिडिटी काय होतीये, चेंज होतीये, म्हणून तो तिथं काय होतोय रे, सेमी सॉलिड. बघा खूप घट्टही नसतं आपलं कर्ड, ते सेमी सॉलिड असतं. ओके, सो लक्षात ठेवा महत्वाच्या टर्म्स यातल्या, लॅक्टोबॅसिलाई, देन फर्मेंटेशन आणि कन्व्हर्जन कशाचं होतं ऍक्च्युअली, लॅक्टोज शुगर इनटू द लॅक्टिक ऍसिड. ओके, देन हाऊ दिस प्रोसेस इज फॉर्म, स्टेप बाय स्टेप तुमच्या लक्षामध्ये राहावी म्हणून मी सिंपल बघा पॉइंट्स मध्ये, रिसिव्हिंग मिल्क, रिसिव्ह केलेले आपण दूध, बॉईल केलेले दूध विथ द हेल्प ऑफ पॉश्चरायझेशन प्रोसेस, देन कूलिंग टू द रूम टेम्परेचर. रूम टेम्परेचरला आपण काय करतोय, कूल करतोय. त्यानंतर अगं बाई हे काय झालं, पाठीमागे आले, वेट अ मिनिट. आय थिंक पदर लागला नाही, झाले आले. ओके, तर बघा रिसिव्हिंग द मिल्क, त्यानंतर बॉइलिंग करतोय आपण, त्यानंतर कूलिंग टू द रूम टेम्परेचर, रूम टेम्परेचरला आपण कूल करतोय. त्यानंतर ऍडिशन ऑफ द प्रिव्हियस डे, दही योगर्ट फॉर्मेशन बघतोय आपण, आणि त्यानंतर फर्मेंटेशन प्रोसेस होते विथ द हेल्प ऑफ इनॉक्युलंट ओव्हर ऍट अ रूम टेम्परेचर, म्हणजे घरामध्ये आपल्या जे टेम्परेचर असतं त्या टेम्परेचरला, आणि सर्विंग म्हणजे आपण ते सर्व करतो डिश ऍज अ फूड म्हणून. ओके, सो लक्षात ठेवा, रिसिव्हिंग द मिल्क, बॉइलिंग, कूलिंग ऍट रूम टेम्परेचर, बॉईल केल्यानंतर आपण कूल करतोय. आफ्टर दॅट ऍडिशन ऑफ द प्रिव्हियस डे, दहीच ऍड करतोय आपण, आणि त्यानंतर त्याच्यामध्ये त्या दह्यामध्ये ऑलरेडी लॅक्टोबॅसिलाई असणार आहेत, म्हणून पटकन जर आपल्याला तयार करायचं असेल तर आपण त्याला प्रिव्हियस डे दही, त्याला आपण मराठीमध्ये विरजण असं म्हणतो, ते ऍड करतो, आणि फर्मेंटेशन ओव्हरनाईट ऍट द रूम टेम्परेचर अँड देन नेक्स्ट डे और आफ्टर 2 days आपण त्याला सर्व करू शकतो ऍज अ डिश म्हणून. ओके, सो आय थिंक लक्षात आले असेल. समजलाय का हा भाग? चॅट बॉक्स मध्ये मेन्शन करा जर समजला असेल तर आपण पुढे जाऊयात. ओके, बघा इथं सिम्पली पिक्चर मध्ये दाखवलंय हाऊ मिल्क गेट्स कन्व्हर्टेड इनटू कर्ड, आपण त्याची प्रोसेस बघितलेली आहे. देन नेक्स्ट वन इज अ योगर्ट प्रोडक्ट. ठीक आहे, आपल्याला बघायचं आहे ते योगर्ट प्रोडक्ट बघायचे आहेत. तर योगर्ट इज अ मिल्क प्रोड्यूस विथ द हेल्प ऑफ लॅक्टोबॅसिलाई इनॉक्युलंट. योगर्ट, ऑल ऑफ यू नो दॅट योगर्ट मीन्स व्हॉट. ठीक आहे, सो हा सुद्धा कसा तयार होते, आता आपण थोडक्यात तीच प्रोसेस बघितलेली आहे, पुन्हा एकदा मी रिपीट करते बघा. द योगर्ट इज अ मिल्क प्रोडक्ट, मिल्कचाच प्रोडक्ट आहे योगर्ट. कशापासून बनतोय पुन्हा इथं बघा, इनॉक्युलंट. इनॉक्युलंट म्हणजे काय, तर आपण जो प्रिव्हियस डेचं दही मिक्स केलं की नाही दुधामध्ये, त्याला म्हटलं जातं इनॉक्युलंट. पण ते दही इनॉक्युलंट झालं का, तर नाही, त्या कर्डमध्ये, त्या दह्यामध्ये जो लॅक्टोबॅसिलाई होता तो काय झाला रे, इनॉक्युलंट झाला. मग अशा वेगवेगळ्या प्रोसेसेस करताना वेगवेगळे मायक्रो ऑर्गॅनिझम वापरले जातात ऍज अ इनॉक्युलंट म्हणून. आपण योगर्टचं फॉर्मेशन बघतोय म्हणून आपण इथं लॅक्टोबॅसिलाई वापरलाय. जर इथं दुसरं एखादं प्रिपरेशन असेल, फॉर एक्झाम्पल एखादं मेडिसिन बनवत असतील किंवा एखादं एन्झाईम असेल, ते प्रिपरेशन असेल, तर तिथं वेगळा इनॉक्युलंट वापरला जातो. प्रोडक्ट बदलला की इनॉक्युलंट बदलतो. कधी कधी काही सेम इनॉक्युलंट पण वापरतात. ओके, पण मोस्टली जे आता आपण इथं सिंपल म्हणजे आपण फूड प्रोडक्ट्स बघतोय, पण जर मेडिकल सेक्टरमध्ये गेलो तर अँटीबायोटिक प्रिपरेशनसाठी वेगवेगळे मायक्रो ऑर्गॅनिझम वापरले जातात. फंगस सुद्धा वापरला जातो.
well known antibiotic is a penicillin. Okay, so remember the first step, milk is boiled, and once it cools at room temperature, then bacterial strain of the streptococcus thermophilus and the lactobacillus. बघा नाव काय आहे त्याचं बघा, स्ट्रेप्टोकोकस थर्मोफिलस आणि दुसऱ्याच आहे लॅक्टोबॅसिलस डेलब्रुकी आर ऍडेड टू इट ॲज द 1:1 प्रपोर्शन. हा कमर्शियल बघतोय आपण, मगाशी पाहिला, आता हाऊस होल्ड पाहिला. ठीक आहे, आता आपण कमर्शियल बघतोय. तर किती वेळ येणार आहे? पुढे जाते. ओके, सो बॅक्टेरियल स्ट्रेन ऑफ द स्ट्रेप्टोकोकस थर्मोफिलस. लक्षात ठेवा कोणते मायक्रो ऑर्गॅनिझम, कोणता बॅक्टेरिया आपण वापरतोय. बॅक्टेरिया स्ट्रेप्टोकोकस थर्मोफिलस अँड द लॅक्टोबॅसिलस डेलब्रुकिली. आणि प्रपोर्शन सुद्धा विचारलं जाऊ शकतं एक्झामला. प्रपोर्शन ऑफ द योगर्ट फॉर्मेशन ऑफ दिस टू बॅक्टेरिया आर 1:1. व्हॉट इज मीन बाय 1:1? म्हणजे जर एक मायक्रो ऑर्गॅनिझम आपण घेतला स्ट्रेप्टोकोकस थर्मोफिलसचा आणि दुसरा घेतला लॅक्टोबॅसिलस डेलब्रुकिला, दॅट इज 1:1. ओके, आपण तुम्हाला माहिती आहे 1:1 मीन्स व्हॉट, 2:2 मीन्स व्हॉट. अगदी त्या पद्धतीने म्हणजे जेवढे स्ट्रेप्टोकोकस थर्मोफिलसची क्वांटिटी आहे तेवढीच लॅक्टोबॅसिलस डेलब्रुकिलीची क्वांटिटी आपल्याला घ्यावी लागेल, तेव्हा ते झालं 1:1. ठीक आहे, जर आपण त्याच्या डबल घेत असतो म्हणजे स्ट्रेप्टोकोकस पेक्षा आपण लॅक्टोबॅसिलस डबल घेत असतो तर 1:2 प्रपोर्शन झालं असतं. ठीक आहे, सो रिमेंबर दॅट. बॅक्टेरिया कोणता वापरतोय ते अतिशय महत्वाचं आहे. बॅक्टेरिया आहे थर्मोफिलस आणि स्ट्रेप्टोकोकस थर्मोफिलस अँड लॅक्टोबॅसिलस डेलब्रुकी. नाव लक्षात ठेवा. देन नेक्स्ट, lactic acid is formed due to the streptococcus that makes the protein to gel out that gives the dense consistency of the yogurt. बघा या प्रोसेस मध्ये काय होतंय रे, तर लॅक्टिक ऍसिड फॉर्म होते with the help of two bacteria, that is the lactobacillus and thermophilus. याच्यामध्ये सुद्धा तीच प्रोसेस होते की कन्व्हर्जन ऑफ शुगर इनटू द ऍसिड. विच ऍसिड? लॅक्टिक ऍसिड. म्हणजे सिम्पली बघा दुधामध्ये असतानाच आपल्या लॅक्टोबॅसिलस असतोय आणि तोच काय करतोय तर लॅक्टिक ऍसिड फॉर्म करतोय, पण फर्मंट झाल्यानंतर डिरेक्टली नाही. म्हणजे आपल्याला सकाळी जर आपण दूध बॉईल केलं तर त्याचं संध्याकाळी ऑटोमॅटिकली मिल्क होत नाही. पण जर त्याला फेवरेबल कंडिशन्स मिळाल्या, बघा आपलं दूध कधी कधी खराब होतं, स्पॉइल होतं ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ दॅट बॅक्टेरिया. त्याला जर फेवरेबल कंडिशन्स मिळाल्या तर तो त्या दुधामध्ये सुद्धा वाढतो. म्हणून बघा 1-2 दिवसाचं मिल्क आहे ते खराब होतं ड्यू टू द फर्मेंटेशन प्रोसेस. म्हणजे कधी कधी आपल्याला फर्मेंटेशन साठी त्याच्यामध्ये इनॉक्युलंट घालण्याची सुद्धा गरज नसते. ड्यू टू द ह्युमिड एन्व्हायरमेंट, व्हेरी हॉट एन्व्हायरमेंट, ते आपोआप त्यांच्यामध्ये चेंजेस होतात आणि त्यामुळे फर्मेंटेशन घडू शकतं. म्हणूनच उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बघा आपल्या घरातल्या ज्या व्हेजिटेबल्स असतील म्हणजे आपण बनवलेले जे फूड मटेरियल असेल ते स्पॉइल होतं, खराब होतं. ठीक आहे, सो आय थिंक यू अंडरस्टँड ऑल दिस टर्म. समजलंय का? चॅट बॉक्स मध्ये सांगा समजलंय का, येस नो. आणि पर्सनल चॅट करू नका रे, पर्सनल चॅट भरपूर आहे. ठीक आहे, ओके, समजला आहे का पार्ट हा? चॅट बॉक्स मध्ये मेन्शन करा. आपला टाइम अप झालेला आहे. रेस्ट ऑफ द पार्ट वी डिस्कस इन नेक्स्ट लेक्चर. आय होप यू अंडरस्टँड टुडेज लेक्चर. ओके, आपण पाहिलं की आपण what is mean by fermentation, what is mean by pasteurization, then applied microbiology, इंडस्ट्रियल मायक्रोबायोलॉजी बद्दल आपण डिस्कस केलेलं आहे. आय होप तुम्हाला हे 4-5 पॉइंट समजले असतील. इफ एनी क्युरी यू डेफिनेटली आस्क टू मी. ओके, मला तुम्ही पर्सनली विचारू शकता. तर आहे का काही प्रॉब्लेम? आय थिंक नसावा, असेल तर मला तुम्ही पुन्हा विचारू शकता. ठीक आहे, सो आपण इथे थांबूयात. टाइम अप झालेला आहे. उद्या आपण उरलेला पार्ट पाहूयात. सो बाय बाय. चल ना.